छत्रपति संभाजीनगर शहर के करीब स्थित अदगांव बुद्रुक में दूध किसान आक्रामक हो गए हैं। दूध की कीमत 40 रुपए होनी चाहिए, फिलहाल इसकी कीमत 25 रुपए है। साथ ही दूध की सब्सिडी भी जल्द से जल्द मिलनी चाहिए, ऐसी मांग के किसानों ने की है। किसान अपनी मांगों को लेकर आक्रामक हो गए हैं और मांग कर रहे हैं कि सरकार जल्द से जल्द उनकी मांगों को पूरा करे। जोड़ धंदा म्हणून दुधा धंदा चालू केलेला आहे, पण सध्या अडचण आलेली आहे का, दुधाला 25 रुपये लिटर भाव शेतकऱ्याकडून आणि विक्रीला 50 रुपये 60 रुपये, म्हणजे 50% जास्त नफा फक्त विक्रीवाले घेऊ राहिले आणि माझ्या सरकारमावर राहिले। घोषणा भरपूर असतात, आज सुगराचा भाव 1650 रुपये, बाट्याचा भाव 1750 रुपये आणि 25 रुपये लिटर फक्त दुधाचा भाव आहे, म्हणजे शेतकऱ्यांना करायचं का? पुन्हा म्हणतात जोड धंदा, शेतकऱ्यांसाठी दुधा धंदा चांगला आहे, अनुदान देतो म्हणे आणि कोणतं अनुदान येत नाही, फक्त या फेकाफेकी गोष्ट असतात। शेतकरी आहे त्या ठिकाणी परेशान आहे आणि शेतकरी हातलाप झालेला आहे, कोणतं सरकार आलं तर समोर संकटच आहे। संध्याकाळी बातम्या वाजल्या तर एकदम आनंद वाटतो, सकाळी झोपेतून उठलं गणगण चालू होऊन जात, म्हणजे पत्रात काहीच राहत नाही। एवढं बोलतो मी, सय्यद बाबू आडगाव सांगतो। मागे सरकारने गेल्या वर्षी कांद्याला 350 रुपये क्विंटल अनुदान जाहीर केलं, माझी पावती आहे, माझी खरेदी, माझी विक्री, मी सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर केले, मला रुपया मिळाला नाही, यांचं अनुदान नको, हे भीक भीक नकोच आम्हाला, हे उद्या 5 रुपये देत आहे ना, हे पण भीकच आम्हाला, हे भीक अजिबात नको आम्हाला, आमचं घामाचं दाम, आमच्या उत्पादनाला भाव पाहिजे, आम्हाला अनुदान आणि भीकवाढी नको आम्हाला। इतर लोक म्हणतात शेतकऱ्याला भरपूर देते सरकार अनुदान देतं, या आम्हाला असे भीक मागणार खेळ नकोच आम्हाला, अनुदान अजिबात नको पाहिजे, सरकारने आमचा रास्त भाव द्यायला पाहिजे। विश्वंभर हाके आडबा बुजुर्ग माजी चेअरमन, आज आम्ही येथे आपण याचे साक्षीदार आहात। आम्ही हे आंदोलन चौथं आंदोलन करीत आहे आणि आमची ही मागणी आहे की तुम्ही आम्हाला 5 रुपये अनुदान देऊ नका। मागच्या 4 महिन्यापूर्वी सुद्धा आपण 5 रुपये अनुदानची घोषणा केली, परंतु त्यासाठी आपण 100 डॉक्युमेंट जमा करायला लावले आणि आज शेतकऱ्याच्या खात्यावर आज सुद्धा 5 रुपये अनुदान जमा झालेले नाही। सरकारला माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही 5 रुपये अनुदान जमा झालेले दाखवा, आम्ही ती म्हणलं ती शर्यत देतो, कारण की आम्हाला फक्त घामाचं दाम द्या तुम्ही, कारण की दुधाला 40 रुपये भाव ही आमची प्रमुख मागणी आहे। आज जर बघितलं तुम्ही, जर ज्यावेळेस कांदा आम्ही काढतो त्यावेळेस सरकार आयात करतो, आज केंद्राने काढ तुम्ही बघितला असेल दूध भुकटीचे आयात केली का, आमची दुधाची भाव वाढेल वाढणार नाही, कारण की दू टप्पी भूमिका हे केंद्र सरकार घेत आहे, इकडे एक बोलाचं तिकडे एक बोलाचं, आम्हाला 5 रुपये अनुदान अजिबात नको, आमच्या दुधाला सरसगट 40 रुपये भाव द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे। ब्युरो रिपोर्ट, एनबीसी न्यूज।